या बातमीत आपण पाहणार आहात पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील महानगरपालिका तर्फे प्रसिद्ध केलेली प्रेस नोटची जनतेला समजावी म्हणून संक्षिप्त दिलेली माहिती। नमस्कार, मी प्रिझम गौरव जहागीरदार 4K चॅनल तर्फे आज दिनांक 13 सप्टेंबर 2020 चा पनवेल कोरोनाचा अहवाल सांगत आहे। या बातमीचे प्रायोजक आहेत जिओमेट्रिक सीसीटीव्ही कॅमेरा। आपल्या बिल्डिंग मध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यासाठी जिओमेट्रिक सीसीटीव्ही ला संपर्क करा। पनवेल महानगर क्षेत्रात आज 222 कोरोना पॉझिटिव्ह नवीन रुग्ण तर 267 रुग्ण बरे तर 5 मृत्युमुखी। आज पनवेल महानगर क्षेत्रातील वेगवेगळ्या शहरातील आकडेवारी अशी आहे। पनवेल मध्ये 33 रुग्ण, नवीन पनवेल मध्ये 33 रुग्ण, खांदा कॉलोनी मध्ये 20 रुग्ण, कलंबोली मध्ये 29 रुग्ण, आमोठे येथे 50 रुग्ण, खारघर मध्ये 50 रुग्ण, तळोजा मध्ये 7 रुग्ण आजपर्यंत पूर्णपणे बरे झालेले रुग्ण 12,511, विद्यमान एकूण रुग्ण 2,056, आजचे रुग्ण 222, कोविडमुळे मृत्यू झालेले रुग्ण 344, तपासणी निकाल प्रलंबित 4, कोविडची चाचणी केलेल्या नागरिकांची संख्या 53,163। आज मृत्युमुखी पडलेला 5 रुग्ण नवीन पनवेल येथील 1, खांदा कॉलोनी येथील 2, कामोठे येथील 1 आणि खारघर येथील 1 अशा 5 व्यक्तीचे आज दुःखद निधन झाले आहे। आजचे बरे झालेले 267 रुग्ण पनवेल येथील 58 व्यक्ती, नवीन पनवेल येथील 59 व्यक्ती, तर कलंबोली येथील 38 व्यक्ती, तर कामोठे येथील 62 व्यक्ती, खारघर येथील 43 व्यक्ती आणि तळोजा येथील 4 व्यक्ती असे एकूण 267 रुग्ण पूर्णपणे बरे झाले असून त्यांना आज रोजी घरी सोडण्यात आले। अचूक माहितीसाठी पनवेल महानगरपालिकाची प्रेस नोट पहावे। धन्यवाद।